अस्सलाम वालेकुम. नमस्ते. नमस्कार. आता सत श्री अकाल. बोला वणक्कम. तू का बोलली ह्याच्या अगोदर? बोला बोला. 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 स्पॅनिश लँग्वेज. मम्मीला थोडी थोडी स्पॅनिश पण शिकवली आहे मी. थोडी थोडी बोलते घरी. तर तू काय करते इकडे? फोडते. बघा व्हिडिओ पण बनवते आणि टाइमपास पण करते बघा. आज हा ब्लॉग मी बनवायला घेतलाय कारण लग्नाला काय म्हणतात? गिफ्ट गिफ्ट. लग्नाचे गिफ्ट आलेले आहेत इकडे. तुम्हाला दाखवतो बघा. इकडे सर्व आधीच आले. आधीच आलेत. लग्नाचा काय पत्ता नाही पण गिफ्ट आलेले आहेत. एक गिफ्ट नंबर 1. पाडशी दे एक दे. गिफ्ट नंबर 2. गिफ्ट नंबर 3. देखा हाताने पकडतो एवढं जड आहे. गिफ्ट नंबर 4. एवढे सर्व गिफ्ट आलेले आहेत लग्नाचे आलेत. लग्नाचे कसले गिफ्ट? रेसिपीसाठी आलेली आहे. अरे वा. तू काय पण बोलू नको तुझ्या लग्नाची. हे खोलायच्या अजून अगोदर लग्नाचा पत्ता नाही आहे. लग्नाची तू उलटा दिला काय मला बॉक्स? आज आम्ही बॅड पूर्ण खोलू नाही शकत. तर हे वाले मम्मी हे पहिले वाले आपले. पहिले तर बघितले असतील ना तुम्ही. बघा हे पहिले वाले सगळे. तो डायलॉग आहे माहिती मम्मी? कोणता डायलॉग? भगवान देताय तो छप्पर फाडके देताय. छप्पर फाडके. कायच नव्हतं पहिलं एवढं सर्व. आता आलं तर बघा केवढं काय काय आहे. बघा किती गिफ्ट आले. हेच बघा किती सर्व आहे. एवढे भारी भारीतली रेसिपी पण नाही आहेत. हे सर्व साईडला ठेव. चला एक गिफ्ट खोलून दाखवा काय काय आलं बघूया गिफ्ट मध्ये. बघा प्लेट. वा वा वा. पण भारी आहे एकदम जड आहे. जड आहे ना? हा. डिझाईन पण किती मस्त आहे. मस्त आहे ना एकदम. त्याच्यातली ही छोटी. म्हणून आम्हाला वाटलं की तुम्हाला पण दाखवावं. हा ही छोटी आणि काचीची आहे. हो आवाज येत आहे ना. सेम आहेत ना. हे काय आहे चिंटू? अरे वा. मम्मी आता किचन जेव्हा आपण सजवू ना तेव्हा हे सर्व असं लावून ठेव. हे बघ किती मस्त वाटेल. हे प्लेटी छोटी प्लेटी बघ किती आहे. छोटे प्लेटी भरपूर आहेत. 5 ना? 5 6. व्हेरी गुड. हे 2 आहेत डबे. एक मिठासाठी एक काली मिरी असतं ना, काली मिरी पावडर वगैरे. हो छान आहे गिफ्ट पण एकदम भारी आहे. भारीवाला आहे. ते प्लेटी एकदम सुंदर आहे. मस्त आहे. आणि ते कधी काढणार? तुटलेले आहेत पण ती डिझाईन आहे पानाची. ते यूज करायला कधी काढणार? काढू आता आपण एक नवीन काहीतरी बनवू ना रेसिपी. आपण बोलतो ना माझ्या लग्नात काढणार काय. डायलॉग असतो ना. लग्नात काढणार. आता हे दुसरं बघूया. वा वा वा. कवर बघूनच कसं वाटलं हे? हे बघा. वाव मस्त आहे. डिझाईन छान आहे. खाली गोल्डन आहे. खाली गोल्डन. आता ह्याच्यामध्ये आपण काय सर्विंग करू शकतो? ह्याच्यात खीर रबडी काही देऊ शकतो ना आपण ह्याच्यात. आपल्याकडे रबडे भरपूर प्रकारच्या बनवायचे. कसं वाटलं तुम्हाला आमचं? 6 जण पाहिजे. 6 जण पाहिजे खायला. असं आहे का? तर छान दिसेल ना. मस्त आहे गिफ्ट. हा पण मस्त आहे बघा. गिफ्ट नंबर 2. गिफ्ट नंबर 3. हे कॉमन आहे. एकच खोल. हा एकच खोलून दाखवते. हे बघा छोटी छोटी डब्बी पण काचीची आहे. मम्मी आता तर मस्त झालं किचन मध्ये सजवायला. तुझे काली मिरी जिरा ओवा अजवाईन हे सर्व आहे ना. छोटे छोटे त्याच्यात सजवायला ठीक आहे ना. आता आम्ही सर्व आमच्या किचन मध्ये काचेचे भरणं लावणार आहे. प्लास्टिक काढणार आहे सर्व. बरोबर ना मम्मी? पण खूप वेळ लागणार आहे. टाइम आहे जरा अजून. थोडा थोडा करून आम्ही घर सुधारतोय. हे झालं एवढं. आता हे पण तेच आहे. सेम आहे ते. सेम म्हणजे 6 झालेत ना त्याच्यात. आता लास्ट ठीक आहे. वरतूनच दिसलं वरतूनच दिसतंय ते. पण ते पण भारी आहे. वाव मस्त ना. मस्त आहे मम्मी. आता ते 6 आणि हे 2 8 जण पाहिजे मम्मी खीर खायला. 8 जण पाहिजे. हे तर आपलं दुसरं काहीतरी बनवायला होईल. रबडी नको. ह्याच्यामध्ये रबडी नाही बनवायची. गुलाबजामुन वगैरे आहे ना. भारी एकदम. आपल्याला कसं कोणी दिलं तर त्याचं नाव काढायचं असं असतं की नाही. आता हे सर्व गिफ्ट तर आपण बघितलं ना मम्मी. गिफ्ट दिले कोणी? ताईने आणि जावयाने दिलेले आहे. कशासाठी? आपल्याला सर्विंग साठी नाही लग्नासाठी. बघा टायटल पण मी तेच देणार आहे. माझ्या लग्नासाठी आले गिफ्ट. बघा
आणि फोटो पण हाच असणार. आले माझ्यासाठी आणि हा बोलतो लग्नासाठी. जाऊ दे चल, आता व्हिडिओ, आता त्यांना रेसिपी बघू दे. रेसिपी बघण्याच्या अगोदर मी तुला एक गाणं बोलतो, तो गाणं मला कम्प्लीट करून दाखव. अच्छा ठीक आहे? कमेंट मध्ये तुम्ही तो गाणं कम्प्लीट करू शकता. गाण्याची स्टार्टिंग अशी आहे. ते काय झालं, त्यांनी टेपवर गाणं लागला होता आणि मी पुढचे 2 ओळी म्हटले ना, हसायला लागलं. म्हणून तर तुम्हाला आता दाखवतोय काय बोलले ती. तो गाणं असा आहे. जरीच्या सारीत किती सजून गजून, जरीच्या सारीत किती सजून गजून. नंतर सोन्याची दिसतेस ग माझी सुन तू होशील ग. बापरे बापरे, गाण्याचे असंच आहे काहीतरी गाणं, पण तू जरा चेंज करून टाकलं ते. मी आपली काम करत करत मी तिकडे पुटपुटत होती, त्यांनी गाणं लावलं. मी ते गाणं, मी हे जे ऐकत होतो ना, मग मम्मी आतमध्ये हे बोलत होती, म्हणून बोललो जरा तुम्हाला पण ऐकूया काय बोलत होती, कशी मस्ती करत होती. काय माहिती कधी येते सून. ब्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. आता तुम्ही रेसिपी पण बघा. दिल, आमच्या दिलचं दिल बघा विस्कटले, दिलनी साफसफाई केली वाटतं. नमस्ते, आज मी व्हेजिटेबल भात बनवते कढईमध्ये. आता कढई ठेवले, कढईमध्ये थोडा तेल टाकलाय, म्हणजे 2-3 चमचे तेल टाकलाय. त्याच्यामध्ये हा गरम मसाला टाकणार आहे. हे बघा, छोटासा दालचिनीचा तुकडा आहे, 3 लवंग, हे अर्धा चमचा जिरं आणि 6 काली मिरी, छोटासा तेजपत्त्याचं पान. हे आता आपण तेलामध्ये टाकूया. आपलं तेल तापलं असेल ना तर गॅस बारीक करायचा. आता मी गॅस बारीक केलेला आहे. आता त्याच्यामध्ये ही लसूण टाकते. 3 पाकळ्या लसूणच्या घेतलाय बारीक कापून. 1 कांदा कापून घेतलाय बारीक चिरून आणि 3-4 कढीपत्त्याची पानं आहेत. आता आपले वाटाणे शिजलेले नसतील ना तर ते आपण आता कांद्यामध्ये टाकायचे, म्हणजे ते लवकर शिजतात. आता त्याच्यामध्ये हे आपली 4-5 मिरची घेतली आहे. आपल्याला जेवढं तिखट लागेल ना तशा पद्धतीने घ्यायचं. हे बारीक कापून घेतले. आता 1 मिनिट आहे ना चांगलं फ्राय केलंय बघा. त्याच्यामध्ये एक थोडासा गाजर घेतलाय, म्हणजे अर्धा कमी गाजर होता तो घेतलाय. आता हे आपल्याला आहे ना 2 मिनिटं मी झाकण मारून ठेवते, म्हणजे 2 मिनिटांमध्ये जरा आपला गाजर आणि वाटाणे शिजून येतील. आपली 2 मिनिटं झाली. आपले वाटाणे गाजर चांगला शिजलाय, फ्राय झालाय मस्तपैकी. आता त्याच्यामध्ये आहे ना एक कॉर्न टाकते, थोडेसे टोमॅटो टाकते. 1 टोमॅटो घेतलाय मोठा बारीक कापून. आता याच्यामध्ये शिमला मिरची टाकते. 1 शिमला मिरची घेतलाय आणि याचा उभा कापून घेतलाय बघा. आलं लसूणची पेस्ट आहे अर्धा चमचा. ते बटर आहे 1. आता फुल गॅस करून आहे ना चांगलं जरा 2 मिनिटं असं परतवत राहायचं. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, म्हणजे आपण अर्धा चमचा आहे ना मीठ टाकायचा. आता हे सर्व व्हेजिटेबल बघा चांगलं सगळं साहित्य टाकून मिक्स केलंय. आता त्याच्यामध्ये आहे ना भात टाकते. हा आपला भात आहे ना शिजलेला आहे. आता भात टाकून गॅस थोडा बारीक करायचा, म्हणजे मीडियम करायचा. त्याच्यावर आता कांद्याची पात टाकायची आणि 2 मिनिटासाठी आहे ना आपण झाकण ठेवायचा, कारण आपल्या भाजीचा तो स्वाद आहे ना तो त्या भातामध्ये आला पाहिजे. तो डायरेक्ट आहे ना आपण ढवळला ना की तो खुशबू बाहेर जाते, त्यासाठी असं भात ठेवायचा बिर्याणी टाईप. आता आपली 2 मिनिटं झाली आहेत बघा. आता मी त्या भाताला आहे ना चांगली ढवळून घेते. आरामात ढवलायचं. तिकडे तुम्ही आपली रेसिपी बघू शकता, एकदम रेडी आहे. साधा भात बनवण्यापेक्षा असा भात बनवायचा ना मम्मी, एकदम भारी. तुम्ही इकडे आपली रेसिपी बघितली. मी सहज मम्मीला बोललो की आज आपल्या घरी गव्हाचं पीठ संपलंय ना, तर मला काहीतरी राईसचं असं बनवून दे, कारण मला सुखा राईस असं व्हाईट राईस त्यापेक्षा मला काहीतरी व्हेजिटेबल्स लागतात, म्हणजे असं काहीतरी त्याच्यात काहीतरी न्यूट्रिशन पाहिजे. म्हणून मी सहज बोललो मम्मीला तू काहीतरी अशी भात बनव. आणि जर आता बनवताना बघितलं ना तर माझ्या तेव्हाच तोंडाला पाणी सुटलं आणि एकदम भारी झाली रेसिपी. बघा दिसायला एकदम छान आहे. मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. आपण आपली भाज्या आणतो ना नेहमी, त्याच्यातलीच भाज्या अशा आहे ना थोडे थोडे उरवून ठेवायचे फ्रीज मध्ये,
अचानक असा भात बनतो. आपण फ्राईड राईस कधी पण चायनीज मध्ये गेलो तर आपण फ्राईड राईस खायला जातो ना, पण त्याच्यात सोया सॉस असतो, रेड चिली सॉस असतो, बाकी व्हिनेगर सर्व असतं. मला वाटलं त्याच्याशिवाय काय असं राईस बनवूच नाही शकत, पण हे फ्राईड राईस पेक्षा पण छान लागतं खाण्यासाठी. त्याच्यात भाजीपाल्याची सर्व भाजीपाल्याची चव येते. तुमच्याकडे पण असे जे भाजीपाला असेल ना, असं मिक्स करायचं, जरासं तरसवायचं तेलामध्ये आणि भात टाकून असं सर्व्ह करायचं. दिसायलाच एकदम भारी आहे. म्हणजे समोरच्या पाहुण्यांना पण दिलं किंवा आपल्या मुलांना पण दिलं तर एकदम ते खुश होतील. चवीला विचारायला तर एकदम छान झालंय. ही रेसिपी तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा बनवा आणि व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, घंटी वाजवा आणि फेसबुक आणि व्हॉट्सअपवर शेअर करा. हाताची चव काहीच सामान नको, फक्त मनानी आणि चांगल्या भावनेनी केलं ना जेवण, हाताची चव उतरते त्याच्यामध्ये.